हेलो एवरीबॉडी ऑन स्किल गेट सीरीज 1.0 फॉर द एंटरप्रेनर्स। सो वी विल वेट फॉर फ्यू सेकंड्स। निवेदिता जी इज देयर विद अस। वी विल वेट फॉर फ्यू सेकंड्स बिफोर वी स्टार्ट सो दैट वी हैव फ्यू विजिटर्स लिसनर्स। So yes, we have few listeners. We have few viewers over here on Facebook. I can see. Can you just mention in the comment section whether we are audible? We are. Yes. Thank you, Sonali. Hi, hi, Sonali. So yes, I think we have few more other viewers also. So yes, let's start. Welcome everybody on this series 1.0 for the entrepreneurs, where we are at Skill Gates taking lots of interviews since last full week. You might be seeing various different entrepreneurs, their success stories, the challenges that they have faced, and how they have risen in their respective fields as business entrepreneurs. So these women are definitely an inspiration for us. And today, being Sunday, we have a very inspirational Iron Woman lady with us, who is going to inspire us all with her story, another new success story. So I welcome you, Dr. Nivedita Mohari. Welcome, Nivedita ji. Thank you, Prachiti. So Dr. Nivedita ji is a partner, Lakshya Consultants, which is a solution provider in engineering and HR field. And frankly speaking, Nivedita ji, I am a doctor, mi ek doctor ahe, ani engineering, IT, HR consultancy, ki field majya sathi totally new ahe. It is something which is totally opposite. Ami kadhi maths vagare ghetlas nahi, nemi science ke students rahelelo. So I'm really very keen and excited for the interview ahead. Please let us know more about you. Can you share more information about you, Nivedita ji? Yeah, thank you, Prachiti, for a small but generous introduction. I must thank Skill Connect platform for calling me for interview, especially Sonali, who called me and asked me ki you be a part of this series. Sonali, khub khub abhar tumse. आता मी माझ्याबद्दल थोडीशी माहिती देते. मी डॉक्टर निवेदिता मोहरीर. माझं बीटेक मेडिकल इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये झालेलं आहे. नंतर मी एम बी एच आरमध्ये केलेलं आहे आणि माझी डॉक्टरेट आहे ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये. माझा विषय होता एम्प्लॉई मोटिवेशन. दिस इज अबाउट माय एज्युकेशन. आय स्टार्टेड माय करिअर ॲज अ इलेक्ट्रॉनिक इंजिनियर. नंतर मी ते काम साधारण 6 ते 7 वर्ष त्या प्रोफेशनमध्ये होते. देन आय स्विच टू अकॅडमिक्स. तिथे मी साधारण 10+ इयर प्रोफेसर म्हणून काम केलं. इन बिटवीन आय कम्प्लिटेड माय डॉक्टरेट डिग्री. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी मी जॉब लेफ्ट केला, रिझाईन केलं जॉबमधून आणि मी एंटरप्रेन्युअर झाले. माय हजबंड इज एंटरप्रेन्युअर. माय डॉटर इज ऑल्सो इन टू अवर बिझनेस अँड माय सन इज परस्युईंग बी इंजिनिअरिंग इन कम्प्युटर सायन्स. दिस इज माय स्मॉल इंट्रोडक्शन. आय थिंक यू विल गेट इन साईट. बेसिकली ह्युमन रिसोर्स इज द व्हेरी चॅलेंजिंग फील्ड अँड आय लव टू ऍक्सेप्ट द चॅलेंज. आय लव टू लर्न न्यू थिंग्स. दॅट्स वाय आय जम्प्ड इन टू दिस वेंचर. That's such a great and wonderful inspiration that you are connecting socially so much with people and your work. And mala kharach asa vatta ki it takes guts to leave your job and start as an entrepreneur after so many years. That definitely hats off. But I would also like to know, Nivedita ji, that what was the trigger to start this business? Kuthe tumhala ha triggering point life madhe vatla ki apan job sodun ata entrepreneurship madhe enter hoya? ऍक्च्युली इतके वर्ष तुम्हाला लक्षात आलं असेल, मी जवळजवळ 15 ते 16 वर्ष, मोर दॅन दॅट, मी पहिल्यांदा प्रोफेशनल लाईफमध्ये, नंतर अकॅडमिक्समध्ये होते.
वन फाईन डे एक तो दिवस आला की मी माझा जॉब लिव्ह केला सोडून दिला आणि देन आय स्टार्टेड थिंकिंग की मी आता कशा रीतीने माझा बिझनेस सुरू करायचा आहे. माझे मिस्टर इज वन ऑफ द इन्स्पायरेशन बिहाइंड मी की त्यांनी मला काय पहिल्यापासून त्यांना असं वाटत होतं की मी बिझनेस चांगल्या प्रकारे करू शकेल. ऍक्च्युली त्यांना असं वाटत होतं की मी त्यांच्या बिझनेसचा पार्ट व्हावं. सो जेव्हा मी नोकरी सोडली त्यावेळेला मी त्यांच्या बिझनेसमध्ये त्यांना हेल्प करायला सुरुवात केली. एक 6-7 महिन्यांनी मला असं वाटलं की माझी जर स्वतःची एंटिटी का नसावी, माझं स्वतःच का नाही काहीतरी वेगळं सुरू करावं. आणि आय डिस्कस विथ पीपल, माझ्या मिस्टरांशी बोलले, आमच्या फॅमिलीजमध्ये आम्ही डिस्कस केलं आणि लक्षात आलं की मी माझं वेगळं असं काहीतरी करू शकते, मला काहीतरी वेगळं स्वतःचं असलं पाहिजे. आणि मग मी माझ्या काय म्हणायचं कलीग्सशी बोलले, माझ्या फ्रेंड्सशी बोलले की मला काहीतरी एचआर फील्डमध्ये करायचं आहे, कारण ह्युमन नेचर हे ऑलवेज चॅलेंजिंग असतं आणि आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. माझं बॅकग्राऊंड एचआरचं होतं आणि मला टेक्निकल स्किल बेस होता, जे मी इंजिनिअरिंगमध्ये मला मिळालेला होता. त्यानुसार मग मी ठरवलं की आपण एचआर फील्डमध्ये करूया. द फर्स्ट थिंग म्हणजे मी सुरू केली ते मी ट्रेनिंगमध्ये आले, नंतर ट्रेनिंग न करता करता काउन्सिलिंग, आणि मग जेव्हा मी माझ्या काही मैत्रिणी ज्या बिझनेसमध्ये आहेत त्यांच्याशी बोलल्यावर लक्षात आलं की एक मला एक नवीन दिशा मिळाली माझा बिझनेस कशा रीतीने पुढे करू जाऊ शकेल याच्यासाठी. जे नवीन स्टार्टअप्स असतात ते एचआर डिपार्टमेंट असं वेगळं अफोर्ड नाही करू शकत. सो मी ठरवलं की वाय नॉट फिल धिस गॅप. आणि मग मी त्यांना त्यांच्या एचआर प्रोसेस म्हणा किंवा कुठलेही त्यांचे अप्रेझल प्रोसेस म्हणा किंवा कॉम्पिटन्सी मॅपिंगमध्ये मी कन्सल्टन्सी द्यायला सुरुवात केली. सो द ट्रिगर वॉज आय फाउंड आउट गॅप बाय टॉकिंग विथ द पीपल आणि माझी माझा एक्सपर्टीज कुठल्या एरियामध्ये आहे ह्या दोघांचं मी कॉम्बिनेशन केलं आणि हा बिझनेस मी पुढे न्यायला सुरुवात केली. खूपच छान तुम्ही माहिती देत आहात. बट बीइंग लाईक बीइंग टोटली न्यू टू दिस फील्ड एचआर कन्सल्टन्सी आणि ज्या सर्व्हिसेस तुमचं लक्ष फाउंडेशन हे देतं, तर त्याच्याबद्दल आम्हाला आणखी थोडी जास्त माहिती द्याल का? व्हॉट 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 मोर इन्फॉर्मेशन अबाउट युअर बिझनेस. लक्ष कन्सल्टंट हे दोन व्हर्टिकल वर मेनली काम करतं, एक म्हणजे इंजिनिअरिंग इंटेलिजन्स आणि दुसरा आहे एचआर फील्ड. हे आम्ही कंबाईन केलंय की जिथे तुम्हाला एका प्लॅटफॉर्मवर टेक्निकल प्लस ह्युमन रिसोर्स या दोन्ही प्रकारच्या कन्सल्टन्सी अवेलेबल असतील. थोडंसं ब्रीफ सांगते मी इंजिनिअरिंग कन्सल्टन्सी बरोबर. त्याचा मागचं बॅकग्राऊंड असं आहे की माझे मिस्टर हे बल्क मटेरियल हँडलिंग म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचा बॉयलर जो असतो त्याची फिडिंग सिस्टीमचे ते बनवतात प्रॉडक्ट. सो त्याच्यासाठी म्हणून कन्सल्टन्सी असा एक वेगळा भाग आम्ही सुरू केला जो इंजिनिअरिंग कन्सल्टन्सीमध्ये येतो आमच्या लक्ष कन्सल्टंटमध्ये. त्याच्यामध्ये आम्ही इंडस्ट्रियल डिझाईन, आता नवीनच एक व्हर्टिकल ऍड केलं आहे ते म्हणजे स्ट्रक्चरल डिझाईन, जे माझी मुलगी आता रिसेंटली जॉईन झाली शी इज एमी स्ट्रक्चरल. आणि त्याच्याबरोबर आम्ही प्रोजेक्ट कन्सल्टन्सी फॉर बोथ इंजिनिअरिंग अँड एच आर आस्पेक्ट आणि ट्रबल शूटिंग इन ऑल इन बोथ द एरियाज. असं आहे इंजिनिअरिंग ऍस्पेक्टचं स्वरूप. एच आरमध्ये म्हणजे ह्युमन रिसोर्सच्या आस्पेक्टमध्ये मेनली टू प्रोव्हाइड एच आर सोल्युशन फॉर द स्टार्टअप्स जे नवीन आहेत. मी आत्ताच मेन्शन केलं की जे एच आर डिपार्टमेंट अफोर्ड करू शकत नाहीत किंवा ज्यांना एच आरच्या काय फंक्शनॅलिटीमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर हाऊ टू सॉल्व्ह दिस. फॉर एक्झाम्पल एक कंपनी माझ्याकडे अप्रोच झाली होती की त्यांचा एक एम्प्लॉईचा प्रॉब्लेम आहे. So how can I resolve? So I start giving solution in that area. दुसरं एक असतं की जेव्हा तुम्ही कोणतेही व्यक्ती तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये रिक्रूट करतात तर आपण जे नेहमीचं आहे एक बजवर्ड की राईट पर्सन इन ॲट राईट प्लेस, तर ते झालंय की नाही किंवा नसेल तर त्याला योग्य ठिकाणी कंपनीत आपण पोझिशन करणं किंवा तो एक काहीतरी एंट्री लेवलला किंवा मिडल लेवलला तो माणूस आलेला असतो त्याला पुढे एक्सेलेट करायचंय, त्याचा करिअर ग्राफ कशा रीतीने आपण मोल्ड करू शकतो आपल्या कंपनीच्या दिशेने, त्या दृष्टीने कॉम्पिटन्सी मॅपिंग ही एक प्रोसेस असते. सो ते करणे,
नंतर अप्रेजल मध्ये कसं असतं की जनरली जेव्हा कंपनीतल्या कंपनीतले लोक अप्रेजल प्रोसेस घेतात किंवा फॉलो करतात त्यावेळेला त्यांना असं दिसतं की मॅनेजमेंट लोक त्यांना इन्फ्लुएन्स करतायत किंवा त्यांना ते येसच म्हणणे किंवा त्यांच्या म्हणजे त्यांच्या मतानुसार त्यांच्याकडच्या एम्प्लॉईनी त्यांना उत्तर द्यावं किंवा त्याप्रमाणे बोलावं असं वाटतं. पण जेव्हा तुम्ही थर्ड पार्टी इंट्रोड्यूस करता जेव्हा बाहेरची व्यक्ती असते तेव्हा मे बी यू कॅन गेट डिफरंट रिझल्ट. सो बीइंग अ थर्ड पार्टी इन अप्रेझल प्रोसेस हे बऱ्याच कंपन्या करतात की ज्यामुळे त्यांना न्यूट्रल व्ह्यूज मिळतात, इन्फ्लुएन्शियल व्ह्यू मिळत नाही. तो एक आस्पेक्ट आहे एच आर आस्पेक्टमध्ये ज्याच्यामध्ये आम्ही कन्सल्टन्सी देतो. तिसरा आस्पेक्ट सॉफ्ट स्किल ट्रेनिंग मी देते, त्या त्या कंपनीच्या स्वरूपानुसार ती कुठल्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करते आहे त्यासाठी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग देतो. आणि शिवाय तिसरं जे असतं ते म्हणजे त्यांच्याकडे जे नवीन न्यू एंट्रंट असतात त्यांच्याशी बोलून हाऊ दे कॅन बी मोर कम्फर्टेबल इन द ऑर्गनायझेशनल एन्व्हायरमेंट, ह्या सगळ्या बाबींकडे मी ह्या सगळ्या बाबींसाठी मी कन्सल्टन्सी पुरवते लक्ष म्हणजे एच आर आस्पेक्टमधून. देर इज वन मोर अँगल विच आय एम नॉट हायलाइटेड एज मच. द थिंग इज आय प्रोव्हाइड गायडन्स टू द पीएचडी अस्पायरंट वेर आय डू आय गाईड देम फॉर डुईंग अनालिसिस देअर डेटा अनालिसिस सो दॅट दे कॅन प्रेझेंट इट वेल ड्युरिंग देअर पीएचडी वायवा. That is another vertical which may not be a part of HR aspect, but it is like माझ्याकडे ती संधी चालत आली आणि मी तिचं अपॉर्च्युनिटी मध्ये कन्वर्ट करून मी पुढे चालू केलं ते काम. सो दिस इज द ऑन दिस लाईन लक्ष्य कन्सल्टंट इज वर्किंग. डेफिनेटली खूप खूप सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ अंडर वन प्लॅटफॉर्म ऑल द थिंग्स दॅट आर नीडेड फॉर द एच आर फील्ड अँड दिस इंडस्ट्री हे तुम्ही प्रोव्हाइड करत आहात हे बघून खरंच खूप छान वाटलं. पण मला आणखीन तरी पण विचारावं असं वाटतं की अशा बाकी काही संस्था असतील की ज्या सेम सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात, सो फॉर यू व्हॉट इज युअर USP रिगार्डिंग दिस पर्टिक्युलर बिझनेस? टू प्रोव्हाइड अ बेटर सोल्युशन लेट मी टेल यू की जे माझे काही क्लायंट्स आहेत जे माझ्याकडे अप्रोच होतात त्यांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे मी कसं सोल्युशन देईल. बेसिकली माझा अनुभव असा पण आहे, आय वुड लाईक टू शेअर द थिंग्स की जेव्हा मी त्यांना सोल्युशन देते त्यावेळेला त्यांच्या एक्सपेक्टेशनपेक्षा ते जास्तच मिळालंय असं लोकांचं म्हणणं आहे. की सी फॉर एक्झाम्पल वेन यू ऑफलोड सम वर्क त्यावेळेला काहीतरी लोकांची अपेक्षा असते की एवढं काम असावं त्याच्यामध्ये, पण तुम्ही त्याच्यापेक्षा जर जास्त देऊ शकलात तर पीपल आर मोर हॅपी अबाउट यू. आय थिंक दॅट इज माय USP की ज्या वेळेला कोणी मला कुठलंही काम अपलोड करतं किंवा देतं की आमचे अप्रेझल प्रोसेसचा भाग व्हा किंवा कॉम्पिटन्सी मॅपिंग करून द्या किंवा आमच्या HR काय HR मॅन्युअल तयार करून द्या की कशा रीतीने आमच्या एम्प्लॉईने एम्प्लॉई साठी गाईडलाईन असतील कंपनीत आल्यानंतर, त्यावेळेला मला म्हणजे मला खूप आनंद होतो हे शेअर करायला की मला नेहमी फीडबॅक असा मिळाला आहे की तुम्ही आमच्या एक्सपेक्टेशन पेक्षा जास्त दिलेलं आहे. आय थिंक दॅट इज माय USP वेअर आय एम गेटिंग क्लायंट फ्रॉम मेनली फ्रॉम वर्ल्ड ऑफ माउथ. So yes, definitely this is a unique USP I think which is much needed aajkalcha kaalamadhe. Good service and more service which is more than expected hi ek definitely khup chhan USP hai. Sonali ji ni pan sangitle tumhala wonderful, so many things you are doing. Thank you Sonali ji. Yeah, thank you. And I can see so Pooja ji from Nagpur. Yes, I can. Yeah. Also see Pooja Katkojewar ji from Nagpur. Hello Pooja ji, so nice to have you. So we have so many viewers all across Maharashtra which are viewing you directly, ma'am. Tar, yeah, I remember so all much. These ladies who are here. Yes,
आय रिमेंबर ऑल दीज लेडीज हू आर व्ह्यूइंग अस आर ऑल्सो बीन थ्रू अ लॉट ऑफ चॅलेंजेस इन द लाईफ अँड दे हॅव आज ज्या ठिकाणी त्या पोहोचल्या त्या एका सर्टन स्ट्रगल नंतर पोहोचलेल्या आहेत. तर प्रत्येक ऑन्टरप्रिनर प्रत्येक बिझनेस वुमनच्या मागे एक स्टोरी असते, काही चॅलेंजेस असतात. तर कॅन यू जस्ट शेअर सम ऑफ द चॅलेंजेस दॅट यू हॅड टू फेस इन दिस पर्टिक्युलर फील्ड अँड हाऊ डीड यू ओव्हरकम दीज चॅलेंजेस? Yeah, as I told you, I deal into human resource management especially. तर माणसाचा स्वभाव हा तुम्ही प्रेडिक्ट करू शकत नाही. बेसिकली जेव्हा मी अप्रेझल प्रोसेसचा भाग असते किंवा कॉम्पिटन्सी मॅपिंगचा भाग असते, मला असं एन्व्हायरमेंट क्रिएट करावं लागतं की जिथे तुमच्या समोरची व्यक्ती तुमच्या समोर ओपन अप होईल. आणि हे खूप कठीण काम आहे, कारण मी तिसरी व्यक्ती तिथे जाणार, त्यांच्याशी बोलणार आणि त्यांना बोलतं करणार आणि मला पाहिजे ते काढून घेणार, जे मला ज्याचा फीडबॅक मला तयार करून ज्याचं काही त्याचे काय म्हणतात इंडेक्स असतात कॉम्पिटन्सी मॅपिंगचे, ते तयार करावे लागतात. इट इज ऍक्च्युली अ क्वालिटेटिव्ह थिंग. जिथे तुम्ही असं काउंट नाही करू शकत की 10 पैकी 9 लोकांनी हो म्हटलं म्हणून हे व्यवस्थित आहे. इथे तुम्हाला लोकांचे लोकांकडून कसे तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो त्यानुसार त्यांना नेमकं काय म्हणायचं हे समजून घ्यावं लागतं. आणि हे एक मोठं चॅलेंज आहे माझ्या फील्डमध्ये की जेव्हा मी लोकांशी बोलते तेव्हा त्यांना बोलकं करून त्यांच्याकडून काम काढून घेणे हे माझं प्रत्येक नवीन असाइनमेंट ही माझ्यासाठी चॅलेंज असते. आणि लेट मी टेल यू की बऱ्यापैकी एक्सटेंडमध्ये माहिती आहे ते सक्सेसफुली लोकांकडून काढून घेऊ शकते की मला नेमकं काय अपेक्षित आहे, त्यांना काय करावं असं वाटतंय, त्यांना कंपनीबद्दल काय वाटतंय, त्यांनी त्यांची कंपनी कशा रीतीने अजून चांगलं करू शकते. ह्या स्टेजला पोहोचण्यासाठी मला काही वेळा माझं काम 2-3 सिटिंग मध्ये होतं, काही वेळा मला आठवडाभर द्यावं लागतं ती व्यक्ती बोलतो होण्यासाठी. हा सगळ्यात मोठा बिगेस्ट चॅलेंज आहे की लोकांना म्हणजे अनोळखी लोकांना आपल्या पुढे ओपन अप होऊन त्यांच्याकडून काम करून घेणं. यासाठी मी त्यांच्याशी जेव्हा सुरुवात करते अशा प्रकारचे जेव्हा चॅलेंजेस येतात त्यावेळेला मी सुरुवात करताना काहीतरी माझं स्वतःचं शेअर करते की त्यामुळे लोकांना होमलीनेस फील होतो किंवा ही व्यक्ती आपल्यासारखीच आहे, तिने सुद्धा ती जेव्हा नोकरी करत असेल किंवा जी जेव्हा ती शिकत असेल तेव्हा तिला सुद्धा हे प्रॉब्लेम्स आले असतील, किंवा काही लोकांना आपल्या काय म्हणायचं फॅमिलीच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतात म्हणून ते आपले पाहिजे तसं काम देऊ शकत नाहीत असे प्रॉब्लेम्स असतात, तेव्हा मी अजून काही लाईफ स्टोरीज शेअर करते की हे सगळ्यांच्या आयुष्यात घडत असतं, फक्त तुम्ही त्याला तोंड कसं देतात आणि त्याच्या वरती कसं येऊ शकतात. अशा रीतीने आपण जरा बोलून आपलेपणा निर्माण केला लोकांमध्ये की ते जास्त चांगल्या रीतीने एक्सप्रेस होतात हा माझा अनुभव आहे. आणि मग मी प्रत्येक वेळा मी आपलेपणा कसा करून घ्यायचा ह्याचं त्या त्या वातावरणात गेल्यावर मला लक्षात आलं की मग मी त्याप्रमाणे त्याच्यासाठी अप्रोच घेते. बेसिकली वेल आय स्टार्ट असाइनमेंट मी अगोदर मॅनेजमेंटशी बोलते त्यांच्या आणि समजून घेते की त्यांच्याकडून काय पाहिजे. आणि तिथे जरा आपल्याला गेल्यानंतर थोडासा वातावरणाचा अंदाज येतो, हा थोडासा माझा एक्सपिरियन्सचा भाग आहे की आपल्याला थोडा अंदाज येतो आणि मग अप्रोच कसं व्हायचं ठरवते. सो बेसिकली हँडलिंग अ ह्युमन नेचर टू गेट अवर वर्क डन इज द बिगेस्ट चॅलेंज इन माय एरिया. दुसरं असं असतं की हे हा एक भाग झाला, दुसरा भाग की मॅनेजमेंटला काय हवंय किंवा कंपनीला काय हवंय माझ्याकडून, आणि ह्या दोघांचं मला काय म्हणायचं गोल्डन मीन काढून त्यांना त्यांना पाहिजे ते डॉक्युमेंट्स तयार करून द्यायचे असतात. आणि त्या केसमध्ये काही वेळा वाईट पेणा घ्यायची वेळ येते की मॅनेजमेंटला सांगावं लागतं की तुम्ही किंवा जे कोणी रिस्पॉन्सिबल पर्सन असेल त्यांना सांगावं लागतं की इथे तुमचं चुकतंय. हा एक मोठा चॅलेंज असतो की तुमच्या तोंडावर तुम्हाला सांगणे की हे नाहीये. देन अगेन आय हॅव टू टॉक विथ देम अँड पुट माय ओपिनियन इन सच वे दॅट की तेही हर्ट होणार नाही पण त्यांच्यापर्यंत जो मेसेज मला पोचवायचा आहे तो पोचेल. पण हे परत एक सांगते की हे प्रत्येक असाइनमेंट वाईज बदलतं. सो मला प्रत्येक वेळा वेगळी स्ट्रॅटेजी डिफाईन करावी लागते आणि मग मी पुढे जाते. खूपच छान आणि उत्तम पद्धतीने तुम्ही जे आम्हाला आता समजून सांगितलं की काय काय चॅलेंजेस असू शकतात आणि कसं इच अँड एव्हरी टाइम यू टॅकल अँड फाइंड आउट समथिंग न्यू टू कीप
गोइंग इन दॅट फ्लो स्टेट. निश्चितपणे हे सगळं ऐकल्यानंतर असं वाटतं की डेफिनेटली सक्सेस हा फार तुमच्या कंपनीला मिळणारच इझिली. पण वेन वी टॉक अबाउट ग्रोथ, तर प्रत्येक कंपनीचं एक विजन असतं की काही ग्रोथ प्लॅन्स असतात. तर मग तसे तुमच्या कंपनीचे काय ग्रोथ प्लॅन्स आहेत? वेअर डू यू सी युअर सेल्फ इन युअर फ्युचर? तशी माझी कंपनी आता 2.5 वर्ष झाले सुरू आहे, सो इट्स लाईक अ बेबी. आता आम्हाला त्यांना मोठं करायचं आहे आणि आय वॉन्ट माय कंपनी टू ग्रो इन द नेक्स्ट लेवल. लाईक आय वॉन्ट टू ॲड सम मोर वर्टिकल इन माय बिझनेस अलॉंग विथ वॉट एवर आय एम डुईंग, सो दॅट आय कॅन बी मोर परफेक्ट इन प्रोव्हायडिंग सोल्युशन. वन ऑफ द थिंग इज काउन्सिलिंग. Just now I completed one course in social psychology from Wellesley University. आणि त्याच्यामुळे मला लोकांना अजून अंडरस्टँड करणं सोपं जाईल असं मला वाटतंय आणि मी हळूहळू ते आता इम्प्लिमेंट करेल. कोरोनाच्या काळाचा मी फायदा घेऊन ते संपवला कोर्स आणि जेव्हा आता नवीन असाइनमेंट सुरू करते आहे किंवा केली आहे त्याच्यामध्ये मी त्याचा थोडासा उपयोग करून बघणार आहे की कशा रीतीने अजून मी चांगल्या प्रकारे ते करू शकते. सो त्याच्यामध्ये काउन्सिलिंग असं एक वाढवावं असा एक विचार, म्हणजे काउन्सिलिंग हा एक वर्टिकल ऍड करायचा आहे जो मी पूर्वी प्राईम हे ठेवलेला नव्हता माझ्या लक्ष कन्सल्टंटच्या बिझनेस ऍक्टिव्हिटीमध्ये. पण मला काय म्हणायचं, क्लायंट कडून म्हणा किंवा काही जेव्हा मी माझ्या मुलाच्या मित्रांशी बोलते किंवा जे माझ्या फॅमिलीतल्या लोकांशी बोलते तेव्हा ते म्हणतात की यू कॅन काउन्सिल, यू कॅन टॉक विथ पीपल व्हेरी वेल. तर तुम्ही तू त्या पण एक वर्टिकल ऍड कर की जेणेकरून तू लोकांना चांगल्या प्रकारे काउन्सिलिंग करू शकशील. मीनवाईल जेव्हा मी करोनामध्ये मला काही एक दोन कॉलेजेस पुण्यातले आणि मुंबईतले अप्रोच झाले होते त्यांच्यासाठी मी हाऊ टू ब्रँड युअर सेल्फ असा एक छोटासा वेबिनार घेतला होता आणि विच वॉज व्हेरी सक्सेसफुल. अराउंड मोर दॅन 250 स्टुडंट अटेंडेड दॅट प्रोग्राम आणि आय गॉट व्हेरी गुड रिस्पॉन्स. तर तशी पण एक रिक्वायरमेंट माझ्याकडे आता आलेली आहे की तुम्ही मुलांसाठी काहीतरी वेगळं असं तयार करा मॉड्यूल्स की जेणेकरून आजकालचे मुलं जे मोटिवेशन लागतं ते तुम्ही चांगल्या प्रकारे देऊ शकाल. सो दिस वर्टिकल आय नीड टू ऍड इन फ्युचर इन माय बिझनेस. द अनदर वर्टिकल इज गिविंग प्रोजेक्ट कन्सल्टन्सी टू एनजीओ. आता मी नुकतीच एक असाइनमेंट पूर्ण केली जिच्यामध्ये एका एनजीओला मी प्रोजेक्ट मॅनेजमेंट करून तो कशा प्रकारे सक्सेसफुली कम्प्लीट करता येईल याच्यासाठी मार्गदर्शन केलं. ह्याच्यामध्ये रिसोर्सेस त्या कंपनीचेच होते पण हाऊ टू कम्प्लीट इन टाईम, हाऊ टू मॅनेज युअर शेड्यूल, हाऊ टू प्रेझेंट युअर फाइंडिंग इन फ्रंट ऑफ द क्लायंट, ह्या सगळ्यासाठी मी तिथे प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून होते त्या एका प्रोजेक्टसाठी. आय थिंक दिस इज वन ऑफ द लाईन विच आय कॅन एक्सप्लोअर. तो एक आहे कारण माझ्याकडे तो एक प्रोजेक्ट संपल्यानंतर ओळखीतून म्हणा ज्यांची एनजीओ होती त्याच्यातून असे अजून 2-3 जण अप्रोच झाले की वाय शुड नॉट यू प्रोव्हाइड अ कन्सल्टन्सी फॉर कम्प्लिटिंग अ प्रोजेक्ट. सो दॅट विल बी अनदर व्हर्टिकल विच आय वॉन्ट टू ऍड इन माय बिझनेस. आणि तिसरा आस्पेक्ट जो आहे जिथे मी माझा बिझनेसची ग्रोथ बघते आहे ते म्हणजे रिचिंग टू मोर अँड मोर स्मॉल एंटरप्रेन्युअर्स. जिथे जिथे जे कोणी एंटरप्रेन्युअर एचआर कन्सल्टन्सी म्हणा किंवा एचआर डिपार्टमेंट अफोर्ड करू शकत नाही, कारण जनरली अशा प्रकारच्या कन्सल्टन्सी किंवा डिपार्टमेंटची कॉस्ट हाय असते इन जनरल इन मार्केटमध्ये. पण छोटे जे आहेत जे नवीन आता सुरू करतायत किंवा सुरू झालेले आहेत स्टार्टअप, त्यांनासाठी ही सुविधा मी जितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचेल असा माझा प्रयत्न असणार आहे. सो दिस थिंग्स आय वॉन्ट टू ऍड इन टू माय बिझनेस लाईन, करंट बिझनेस लाईन. Definitely, and I can see that already you are handling so many people around. The counseling can be your cup of tea always. Khub chhan hoil ki tumhi NGOs madhe reach hota hai, tumhi youth sathi reach hota hai through colleges and all. But he sagla karat asana time. How do you manage your how do you find out time? Ani tumhi tumcha professional life ani family life kasa balance karta he sagla karat asana. Amcha mahilana te aikayla aavde. बेसिकली व्हेरी इम्पॉर्टंट थिंग इन युअर लाईफ एन यू वॉन्ट टू बी इन प्रोफेशन एंटरप्रेन्युअर की तुमच्या घरच्या लोकांचा सपोर्ट अपेक्षित असतो.
आणि तो मला खरंच खूप चांगल्या प्रकारे मिळतो. मी जसं तुम्हाला सांगितलं की माझं एंटरप्रेन्युअरशिप हे करिअर सुरू करण्याचे एस्पायरेशनच माझे मिस्टर आहेत, की ही ऑलवेज सपोर्ट मी की तू नाही आहेस तर तू काळजी, तुला वेळ होणार आहे तू काळजी करू नको, आम्ही बघून घेऊ, किंवा माझी मुलगी किंवा माझा मुलगा, हे सगळ्यांचा इतका मला सपोर्ट आहे ना की मला मी खूप चांगल्या प्रकारे न्याय देऊ शकते माझ्या कामासाठी. फक्त अजून एक लक्षात आहे की त्यांचा सपोर्ट आहे म्हणजे त्यांचा गैरफायदा घेणं नको. जेव्हा जेव्हा तुम्ही त्यांना वेळ जेव्हा जेव्हा त्यांना तुम्ही वेळ देणं अपेक्षित आहे तेव्हा तुम्ही दिलं की आय थिंक यू विल एबल टू मॅनेज द फॅमिली अँड बिझनेस. कसं असतं की शेवटी तेही कधीतरी प्रोफेशनल लाईफमध्ये जाणार आहेत आणि त्यांना हे समजलं पाहिजे की जेव्हा तुम्ही प्रोफेशनल लाईफमध्ये असतात तेव्हा काही गोष्टींच्या तडजोडी कराव्या लागतात, मेनली टाइम. कधी आणि प्रत्येकाच्या ह्याच्या प्रत्येक जी प्रोफेशनल व्यक्ती आहे किंवा इवन हा जी महिला घरात काम करते तिला सुद्धा स्वतःचं असं आयुष्य हवं असतं की मी माझं स्वतःचं काहीतरी करू शकले पाहिजे. नॉट नेसेसरी प्रोफेशन, नॉट नेसेसरी एंटरप्रेन्युअर, पण तिला स्वतःचं काहीतरी करायचं असतं. काही जण व्यक्त होतात काही व्यक्त होत नाही, एवढाच फरक आहे. तर त्यावेळेला तुम्ही जर हे मॅनेज करू शकलात तर आय डोंट थिंक देअर विल बी प्रॉब्लेम टू मॅनेज युअर फॅमिली फ्रंट अँड बिझनेस फ्रंट. आणि मी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवते की जेव्हा मला कुठलं काम करायचं आहे किंवा मी जेव्हा कामावर निघते आहे त्यावेळेला मी जेव्हा घरातून बाहेर पडते तेव्हा तिथले काही प्रॉब्लेम्स असतील, तिथल्या वरी असतील, मी त्या तिथेच सोडते. जेव्हा त्या दारातून बाहेर पडेल आय जस्ट कीप ऑल द वरी अँड माय टेन्शन अबाउट माय फॅमिली इन द हाऊस, आय लिव्ह फॉर माय जॉब. जेव्हा मी परत येते तेव्हा ऑफिसच्या तिथे ऑफिसमध्येच मी माझे प्रॉब्लेम्स माझ्या वरी तिथेच सोडून येते आणि घराकडे लक्ष देते. सो वेअर एव्हर आय एम आय ट्राय टू फोकस ऑन दॅट की मी घरात आहे तर मी घरामध्ये करेन, मी जर कामावर आहे तर तिथे 100% फोकस करेन. इट डज नॉट मीन दॅट की इन बिटवीन जर काही आलं तर मी लक्ष देणार नाही, पण जेव्हा मी काम करते आहे त्यावेळेला माझं पूर्ण अटेन्शन माझं काम करण्याकडे असेल हे मी पाहते आणि त्यामुळे मला बॅलन्स करायला खूप सोपं जात. खूपच छान तुम्ही हे सांगितलं आणि डेफिनेटली आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते पण अग्री करत आहेत. आय कॅनॉट सी द नेम बट वन व्ह्युअर हॅज अग्रीड की 100% अग्रीड मॅम तुम्ही जे सांगितलं ते निश्चितपणे वर्क लाईफ बॅलन्स करताना ह्या दोन चार छोट्या छोट्या गोष्टीचा आपण लक्षात ठेवल्या आणि समजून विथ अंडरस्टँडिंग आपण हे काम केलं त्यामध्येच ऍट द सेम टाइम वेन यू आर इन बिझनेस बिंग बिझनेस हे मूलमंत्र जो तुम्ही दिलाय हार्मनी मेंटेन करण्यासाठी तो खरोखरच उत्तम आहे. मला व्ह्युअर्सना हे पण सांगायचे आहे की आपले शेवटचे एक दोन प्रश्न राहिलेले आहेत, जर त्यांना काही प्रश्न असतील विचारायचे तर तुम्ही प्लीज विचारा. कमेंट सेक्शन मध्ये यू कॅन टाईप दोज क्वेश्चन्स अँड आय विल आस्क निवेदिताजी दोज क्वेश्चन्स. ऑल्सो निवेदिताजी आपल्याकडे पूजाजी ज्या नागपूरून बघता आहेत त्या पण खूप इन्स्पायर्ड झाल्या, त्यांना एक खूप छान वाटतंय आणि शी हॅज आस्क्ड युअर कॉन्टॅक्ट नंबर. या डेफिनेटली आय विल शेअर माय कॉन्टॅक्ट नंबर. डेफिनेटली आम्ही कमेंट सेक्शन मध्ये पूजाजी निवेदिताजींचा कॉन्टॅक्ट नंबर पोस्टेड ऑन युअर पर्सनल मेसेंजर डेफिनेटली. सो थँक्यू. आणि अजून काही प्रश्न कुणाला असतील तर यू कॅन जस्ट राईट डाऊन द कमेंट सेक्शन सो दॅट आय कॅन टेक दोज क्वेश्चन्स लेटर ऑन अहेड इन लाईफ. निवेदिताजी यू बिईंग अ काउन्सिलर इन टू HR फील्ड अँड डीलिंग विथ सो मेनी ह्युमन रिलेशनशिप, तर एक आउट ऑफ द बॉक्स प्रश्न मला विचारावा वाटतोय. एक आउट ऑफ द बॉक्स मला प्रश्न विचारावा असं वाटतोय की बिईंग अ वुमेन कसं असतं, आपल्याला खूप सगळ्या जबाबदाऱ्या असतात. इट्स नॉट ओनली आवर फॅमिली किंवा बिझनेस बट इट्स ऑल्सो अबाउट आवर रिलेटिव्ह आवर किड्स. आपल्या स्वतःची काही पर्सनल स्पेस असते, आपल्याला बाकी काही कामं असतात, कार्यक्रम असतात, सणवार असतात, खूप सगळ्या गोष्टी असतात आणि या सगळ्या दरम्यान आपले स्वतःचे हॉर्मोनल सायकल्स अप अँड डाऊन होत असतात, आपली स्वतःची हेल्थ असते. तर हे सगळं जेव्हा आपण ऍज अ एंटरप्रेन्युअर करण्यासाठी असं काय आपल्याला थोडेसे विचार एवढं
कसं आहे प्रचिती, द थिंग इज वेन यू आर टॉकिंग यू ॲज अ विमेन एंटरप्रेन्युअर, यू ॲज अ एंटरप्रेन्युअर, मी तुम्हाला काही गोष्टी एक सांगितल्या की फोकस्ड एफर्ट हे महत्त्वाचे असतात, पण जेव्हा स्वतःचा स्पेस स्वतःला हवी आहे, तुम्हाला ते सगळं म्हणजे तुमची फॅमिली लाईफ घेऊन पुढे जायचं आहे, या सुट्टी तुम्ही स्वतःची स्पेस स्वतःलाच क्रिएट करावी लागते. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी मी स्वतः रेग्युलरली करते. मी एक सांगते, मी स्वतः रेकी मास्टर आहे आणि त्याचा मी स्वतः त्यासाठी हे जे बॅलन्स आहे सांभाळण्यासाठी मी त्याचा खूप उपयोग मला झालेला आहे. स्वतः मी रोज रेग्युलर एक्सरसाइज करते आणि शिवाय रोज रेकीची प्रॅक्टिस करते. इट इज अ व्हेरी गुड हिलिंग टेक्निक विच इज अ पार्ट ऑफ माय मेडिटेशन. इट हेल्प्स मी टू नो मी बेटर, इट हेल्प्स मी टू अंडरस्टँड माय सेल्फ. आणि मी स्वतःला जेव्हा जास्त चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकते त्यावेळेला मी दुसऱ्यांनाही समजून घेते असं मी समजते, की मला जे प्रॉब्लेम्स आले आहेत, मला जे गोष्टी योग्य वाटत नाही किंवा योग्य वाटतात, तसं समोरच्याच्याही बाबतीत तसं असू शकतं. तर ज्यावेळेला मला कोणी माझ्या, जेव्हा मी बिझनेसमध्ये आहे किंवा घरामध्ये आहे, जेव्हा आपल्याला समोरच्याचे विचार पटत आहेत किंवा नाही पटत आहेत, तर ह्या मेडिटेशनचा मला फार उपयोग होतो. की आय स्टार्ट थिंकिंग इन अनदर व्ह्यूज, की मी समोरच्याला ह्याच्याबद्दल काय वाटत असेल, किंवा ती गोष्ट निघून जाते की मला समजा एखाद्या व्यक्तीने बोललेलं पटलं नाही, आवडलं नाही, तर मी जेव्हा त्याचा विचार करते, बेसिकली समजा मी कॉम्पिटन्सी मॅपिंग करते आणि हा व्यक्ती काहीतरी बोलतोय, पटतंय की तो खोटं बोलतोय किंवा पटतंय की तो खरंच खूप खरं बोलतोय, पण ते कुठल्या एक्सटेंड पर्यंत मला गरजेचं आहे, त्यावेळेला मी असं करते की तेवढ्या वेळपुरत्या त्या रिॲक्शन्स माझ्यापुरत्या ठेवते. आणि जेव्हा मी कामाला बसते, म्हणजे मी हे वर्कच्या बाबतीत सांगते, तेव्हा मी ते सगळं रिकॉल करते की समजा मी त्या व्यक्तीच्या जागी असते तर मी काय विचार केला असता, आणि देन आय ट्राय टू कम्पेअर की कशा रीतीने ह्याच्यातून मला जे पाहिजे ते आउटपुट मिळू शकते. ऍट द होम फ्रंट तुमचे मुले असेल, नवरा असेल, सगळ्याच वेळा ह्या गोष्टी गुढीगुढी नसतात. काही वेळा आपले क्रॉस होतात किंवा काही वेळा आपले मत जुळत नाही मुलांशी म्हणा, मुलींशी म्हणा, नवऱ्याशी म्हणा, फॅमिली मेंबरशी म्हणा, तर त्यावेळेला माझा थोडा स्वभाव शांत आहे त्यामुळे मी ते समोरच्याचं ऐकते, नंतर मी विचार करते की कोणाचं योग्य असेल, की मी बोलले असते किंवा मी बोलले नसते तर काय फरक पडला असता. पण हे सगळं विचार करण्यामागे मला माझं मेडिटेशन, रेग्युलर एक्सरसाइज आणि रेकी या गोष्टींचा खूप हात आहे असं वाटतं. जो कोणी ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे प्रोफेशनल लाईफमध्ये आहे, त्याने कुठलं तरी एक मेडिटेशन रोज निदान आठवड्यातून 3-4 वेळा तरी करावं, जे तुमचं माइंड तुम्हाला शांत ठेवण्यासाठी, चेअरफुल राहण्यासाठी डेफिनेटली उपयोगी पडतं, जे मला आतापर्यंत नेहमीच मदत करत आले माझ्या ऑड सिच्युएशन मध्ये किंवा ऑड कंडिशन मध्ये. की जेव्हा असं मधले 8-15 दिवस असं होतं की माझ्याकडे काम नव्हतं कोरोनाच्या दिवसात, मला अक्षरशः वाईट वाटत होतं की काय हे आपण नुसतं बसलोय, एवढं सगळं करतोय, एवढं सगळं आहे, कोरोनामुळे आपल्याला काही कुणी आपण काही आपलं एक्सप्रेस करू शकत नाही, सो हाऊ टू गो अबाउट इट, असं वगैरे सगळं होतं. त्याच दरम्यान मी तुम्हाला म्हटलं तसं मला मुलांकडून ते कॉलेजेसकडून एक वेबिनार करण्याचं इन्व्हिटेशन आलं. सो काहीतरी तुमच्यासाठी लिहिलेलं आहे. तो मधला पिरियड बॅड पॅच किंवा जे वाईट वाटत असतं किंवा जे आपल्या मनासारखं घडत नसतं तो जातो, पण ते त्याच्यासाठी तुमच्याकडे तुमचं जर मी मन स्थिर राहून न्यूट्रल ह्याच्याने विचार करू शकलं की ही पण परिस्थिती जाऊन आपल्यासाठी काहीतरी नवीन आहे आणि देर इज ऑलवेज न्यू समथिंग फॉर यू. जरी तुम्ही त्याच एका क्षेत्रात काम करत असला तरी प्रत्येक नवीन येणारी गोष्ट ही नवीच असते आणि तिच्याकडे नव्या दृष्टिकोनातून आपण बघायला शिकलो तर मला वाटतं की खूप सोपं जातं हे करायला या गोष्टी. कुठलंही आयुष्यातले प्रॉब्लेम असो नाही तर तुमच्या वर्कच्या रिलेटेड प्रॉब्लेम असो, तो जेव्हा त्याच्याशी डील करत असतो त्यावेळेला कुठलाही प्रॉब्लेम आला तर मी तिथे तो मेन्शन करून लिहून ठेवते म्हणा किंवा मनात ठेवते की इथे कुठेतरी काहीतरी चुकतंय, थोडंसं आपण थांबून त्रयस्थ प्रकार त्रयस्थाच्या भूमिकेतून त्याचा विचार करायला पाहिजे.
आणि मग ते त्या दिवशी काम मी बंद ठेवते. दुसऱ्या दिवशी मी परत नवीन विचाराने नवीन अँगलने त्याच्याकडे बघते आणि आय थिंक आय विल आय स्टार्ट गेट सोल्युशन फॉर दिस. सो तुम्ही ज्या वेळेला खूप काय म्हणायचं गोंधळलेले असाल, जेव्हा तुम्ही खूप कन्फ्यूज असाल, त्यावेळेला तो विचार तिथेच थांबा. फक्त लक्षात ठेवा की आपण कशामुळे एवढं कन्फ्यूज झालेलो आहोत किंवा कशामुळे हे प्रॉब्लेम आलेले आहेत, आणि मग स्वतःला शांत ठेवून जे मेडिटेशनने शक्य आहे, डेफिनेटली शक्य आहे, आणि मग त्याच्या आपण म्हणजे आपण त्या विचारांपासून बाहेर जातो. परत जेव्हा नव्याने विचार करू शकतो, आय विल डेफिनेटली टेल यू की तिथे नवीन तुम्हाला उत्तर तयार असतं जे तुम्ही चांगल्या प्रकारे सोल्युशन देऊ शकतात कुठल्याही गोष्टीवर. डेफिनेटली हा खूप एक उपयुक्त असा मेसेज तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना दिलेला आहे आणि त्याबद्दल पूजाजी सोनालीजी दोघींनीही तुम्हाला थँक्स म्हटलंय. इट इज रिअली इन्स्पायरिंग निवेदिताची आणि आय थिंक दिस इज अ रिअली इम्पॉर्टंट मेसेज फॉर ऑल द विमेन आउट देअर, हाऊ टू बॅलन्स अँड स्टेबलाइज देमसेल्फ सो दॅट दे स्टँड स्ट्रॉंग नॉट ओनली इन देअर बिझनेस, नॉट ओनली इन देअर फॅमिली बट इन देअर ओन पर्सनल लाईफ एज वेल. With this note, I would like to take up the last question, Nivedita ji. Ki, as a woman, we got a very nice message from you. But what as an entrepreneur, as women entrepreneurs, tumhi ek last closing message amcha sagya viewers na kay dyan. Simi, itkya sagya viewers la, I don't know ki mi itki moti eka sagya na message denyasathi. Pan mi definitely sangel ki have patience. Put your hard work, be focused on your work and try to give quality output from your side. I think success will lies with you. फक्त एवढंच आहे की तुम्ही खूप व्यवस्थित जर त्याचं प्लॅनिंग केलं, तुम्ही फोकस्ड एफर्ट केले, तर मला नाही वाटत कोणाला त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर त्याच्यामध्ये काही अडथळे येतील. पण पेशन्स हा खूप महत्वाचा आहे. बेसिकली आमच्या फील्डमध्ये, एचआर फील्डमध्ये तुम्हाला पेशन्स खूप जास्त लागतो कारण समोरच्याला तुम्हाला झेलायचं असतं किंवा समोरच्या व्यक्तीचे विचार तुम्हाला ऐकून मग ते तुम्हाला स्वतःला व्यक्त व्हायचं असतं आणि जे तुम्ही ज्या प्रकारे व्यक्त व्हाल ते खूप महत्वाचं असतं कारण तुम्हाला कोणालाही दुखवायचं नसतं, तुम्ही काय त्या गोष्टीचा भाग नसतात, पण स्टील यू हॅव टू गिव्ह सोल्युशन. सो पेशन्स, हार्डवर्क, focused effort and more and more quality output from your side is I think a mantra for today's world. खूप खूप क्रिस्प आणि खूप थोडक्या मोजक्या पण इफेक्टिव्ह अशा इन्फ्लुएन्शियल शब्दांमध्ये तुम्ही हा पूर्ण इंटरव्ह्यू केला असं मला वाटतंय निवेदिताजी. अँड रिअली इट वॉज इन्स्पायरिंग इवन फॉर मी टू लिसन टू यू टुडे. सो आय थिंक आपले व्ह्युअर्स पण खूप सॅटिस्फाईड आहेत. इफ देर आर एनी क्वेश्चन्स फॉर द इंटरव्ह्युअर्स वी कॅन जस्ट टेक देम. आणि जरी हा इंटरव्ह्यू झाल्यानंतर जरी इफ यू हॅव क्वेश्चन्स अँड इफ यू पोस्टेड ऑन द कमेंट सेक्शन वी विल आस्क निवेदिताजी अँड वी कॅन रिप्लाय यू बॅक इन द कमेंट्स एज वेल. सो डेफिनेटली खूप छान आणि खूप महत्वाची उपयुक्त माहिती अशी तुम्ही आम्हाला दिली. तुम्ही इतका वेळात वेळ काढून इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद अँड थँक यू फॉर बीइंग ऑन दिस स्किल गेट सिरीज. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच प्रचिती. तुम्ही ऍक्च्युली मला थँक्स म्हणायला पाहिजे की तुम्ही बोलवलं या प्लॅटफॉर्मवर. अर्थात सोनालीमुळे मी आले. आम्ही थोडे दोघे आम्ही ओळखतो एकमेकींना चांगल्या, पण त्याच्यामुळे नवीन नवीन म्हणजे स्किल कनेक्ट प्लॅटफॉर्ममुळे नवीन नवीन एंटरप्रेन्युअर म्हणा किंवा नवीन नवीन जे विमेन्स बेसिकली आहेत, महिला ज्या मी बघते जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी स्किल कनेक्टशी कनेक्ट होत असते आणि त्याच्यातून एक खरंच चांगला प्लॅटफॉर्म तयार झालाय असं मला वाटतं. मी आजच सकाळी सोनाली मॅमशी बोलले की मला अजून तर खूप वेळ नाही देता आलेला, पण जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा डेफिनेटली आय विल लाईक टू बी अ पार्ट ऑफ दिस प्लॅटफॉर्म दॅट इज स्किल्स कनेक्ट. अँड थँक्यू. दिस इज सो सो हॅपी टू लिसन टू दिस.
येस सो हॅपी टू लिसन टू दिस दॅट यू आर इवन दे विथ अस. कधी कधी तुम्ही आमचे स्किल कनेक्ट हे बघता पण हे ऐकून खूप छान वाटलं. डेफिनेटली वी वॉन्ट पीपल लाईक यू टू असोसिएट विथ अस, कारण की स्किल गेट हे एका मिशनवर आहे. स्किल गेट एका विजननी पुढे आलेला आहे की महिलांना जास्तीत जास्त सपोर्ट सिस्टीम क्रिएट करायची. दिस सपोर्ट सिस्टीम विल नॉट ओनली बी की तुम्ही कोणता जॉब घ्यायचा, कोणता बिझनेस, इफ दे वॉन्ट टू गो इन जॉब्स स्किल गेट इज देअर फॉर देम, इफ दे वॉन्ट टू गो इन बिझनेस स्किल गेट इज देअर फॉर देम. इन व्हॉट वे की तुम्हाला म्हणजे आम्हाला असा प्लॅटफॉर्म क्रिएट करायचा आहे जिथे महिलांना त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम्स असतील, काही अडीअडचणी असतील, काही अडथळे असतील, कोणता बिझनेस घ्यायचा, बिझनेस घ्यायचा का जॉब घ्यायचा, या प्रश्नांपासून ते तो जॉब किंवा बिझनेस सुरू करून त्याच्यामधलं स्किल जे काही त्यांना कमी पडतंय ते स्किल त्यांना देऊन, स्किलचं ट्रेनिंग त्यांना देऊन, शिवाय मार्केट त्यांना कसं मिळेल त्या गोष्टी करता किंवा त्यांचं इन्कम कसं सुरू होईल, इथपर्यंत पूर्ण प्रवासासाठी स्किल गेट तयार झालेला आहे. थोड्याच दिवसांनी स्किल गेट आणखीन एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर लॉन्च होईल जिथे जास्तीत जास्त महिलांना या स्किल गेट द्वारे आम्ही मदत देण्याचा प्रयत्न करू. अर्थात स्किल गेट विल बी कनेक्टेड टू द लॉट ऑफ अदर इंडस्ट्रीज थ्रू CSR ऍक्टिव्हिटीज, थ्रू MSME स्कीम्स अँड ऑल अदर स्कीम्स. वी आर प्लॅनिंग ग्रेट अपॉर्च्युनिटीज फॉर वुमेन अँड डेफिनेटली निवेदिताजी तुमच्यासारख्या महिलांचा आम्हाला सपोर्ट आणि मदत ही निश्चितपणे आवश्यक आहे. सो थँक्यू फॉर बिईंग देअर. थँक्यू फ्रॉम स्किल गेट अँड सोनाली ऑन बिहाफ ऑफ सोनालीजी. Yeah, I will be definitely there with you. Whenever I will get time, I will definitely try to be in touch with you. Thank you. Thank you so much. Thank you so much. And I think with this, then, yes. I think with this we end the live session. If you have any queries, if you want any other question, you can just type and leave them in the comment section even after this interview is over. We will connect you in the comment section itself. Thank you, everybody. Yeah, thank you to all the Namaste. Viewers who are there throughout with us. Thank you, Sonali ji. Thank you, Nivedita ji. Thank you, Pooja ji. All the other viewers who are there with us and who are involved with us. Thank you so much. Yeah, thank you. Namaste.